Hello students, today we are going to learn the new poem, The Twins. Very interesting poem. So let's see the chit chat activity first. Open the page number 57. Okay. Now the chit chat activity. The first question: two babies born at the same time are called twins. Guess and share who are. Now there are the words triplets, and then quadruplets, quintuplets. So triplets means 3, quadruplets means 4, and quintuplets means 5. Okay. Next question: imagine you had an identical twin brother or sister. Imagine and share with your classmates what pranks you two would play on your friends, elders in the family, and even in school. Okay, there is a question for you. You have to give the answer. Not possible, you have to write down your answer in your notebook. Okay, let's see the next. Study the following pairs or groups of words like cup and saucer, needle and thread, birds and bees, take a risk, sip tea, coffee, hide and seek. Also, these are the collocations. What we say collocations. These are the sets of words that more than often go together and occur together. We call such sets collocations. बघा काय असते, जसं इंग्रजीत असे शब्दाचे गट व संच विशिष्ट शब्दांच्या सोबत बरोबरीने येतात किंवा वापरले जातात. अशा गटांना, अशा संचांना कलोकेशन म्हणतात. एक गट आहेत, दोन शब्दाचे गट, ज्या शब्दांचे सारखे मिनिंग नाही पण ते दोन शब्द एक ग्रुप ऑफ वर्ड्सचं काम करतात. जसं आपण फ्रेज पाहतो, पण हे फ्रेज हे फ्रेज नाही आहे, हे कलोकेशन्स आहेत. हे वेगळ्या पद्धत, म्हणजे त्या गटांमुळे तो एक नवीन अर्थसमूह, अर्थाचा एक शब्दसमूह किंवा शब्दांचा ग्रुप बनतो. ओके, आणि त्यांचं रिलेशन असते. तर बघूया काही शब्द. जसं इथे दिलेला आहे, पहिला शब्द ए. आता आपल्याला काही शब्द दिलेले आहेत, त्याचा मॅच करायचा आहे. जसं पहिलं ए, ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली नेसेसरी, कॅनॉट, अफोर्ड, फॉर्मर क्लोज, जॉब इंटरव्ह्यू, पास टाईम, एक्सेप्ट डिफीट, early morning, catch a cold, leading role, joint owners. Okay, so this is the group words. Okay, now the next question is figure of speech, related to the figure of speech. Exaggeration or overstatement. Exaggeration or overstatement म्हणजेच काय, अतिशयोक्ती. एखादा बघा ना, आपण आता आपला एखादा मित्र किंवा आपलेच एखादा मैत्रीण कोणी असेल तर कधी कधी काय होते, ते बोलताना अतिशयोक्ती करतात. माझं घरनं एवढं मोठं आहे, एवढं मोठं आहे की खूप मोठं आहे. अरे पण किती मोठं आहे, अरे केवढं आहे, काही नाही, काही नाही, त्याचं काही सीमा नाही आहे, त्यांचं काही लिमिटेशन नाही. कधी कधी काही एखादे 2-3 तुमचे महान व्यक्ती मित्र असतात. अरे बापरे, खास हा बघितला हा इथपासून तर त्या, म्हणजे आपण म्हणजे 5 किलोमीटर 4 किलोमीटर जाऊ दे, तेवढा नसेल, कधीत कधी कमी कमी 5 फूट 10 फूट 15 फूट. आता मला एक सांगा, सापाची जी काही लिमिट असेल, जे आहे त्या हिशोबाने तो राहतो, पण एखादा असा मोठा, भला मोठा, असं काही म्हणतात आणि अतिशयोक्ती करतात. तर अशा वेळेस आपण काय म्हणू शकतो, कोणतं फिगर ऑफ स्पीच होते, हायपरबली. हे पोएममध्ये येतात. फिगर ऑफ स्पीच कुठे येतात, पोएममध्ये. त्याचं एक्झाम्पल आपण इथे देऊन आहे. शी इज थिन ॲज अ पिन. बघा, ती टाचणीसारखी बारीक आहे. राहतात काही जे बारीक लोक आहेत, ते टाचणी काय आणि ते काय सारखेच दिसतात कधी कधी. ही हॅज अ पी साईज ब्रेन. त्याचा मेंदू वटाण्याच्या आकाराचा आहे. काही लोकांचा मेंदू असतो पण त्यांचे विचार वटाण्यासारखे असतात. असू द्या, पण ही हॅज अ पी साईज ब्रेन. ओके, आता मला सांगा, ब्रेन पी साईज होऊ शकतो का? ही किती मोठी अतिशयोक्ती आहे. कोणी म्हणेल ना, ब्रेनची जी साईज आहे, तुम्हालाही माहीत आहे, तुम्ही सायन्स शिकता, साहजिक आहे. पण हे जर अतिशयोक्ती बोलणं, यालाच म्हणतात हायपरबली. फिगर ऑफ स्पीच कोणता म्हणतात त्याला? हायपरबली.
माय शूज आर किलिंग मी, माझे बूट मला मरण्याच्या वेदना देत आहे. आता शूज तुम्हाला एकदम मरण्याच्या वेदना देईल का, हे जरासं जास्त होते. वेन सच एक्झॅजरेटेड लाईन्स ऑकर इन पोएट्री, ऑकर म्हणजे येतात, इन पोएट्री दे आर एक्झाम्पल ऑफ फिगर ऑफ स्पीच हायपरबली. कंप्लीट द फॉलोइंग एक्झाम्पल्स ऑफ हायपरबली युजिंग द वर्ड्स फ्रॉम द ब्रॅकेट बिलो. आता काही एक्झाम्पल आहेत, त्याला आपल्याला कंप्लीट करायचे आहे. ओके, व्हेरी सिम्पल आहेत, काही खूप हार्ड नाही आहे, थोडं समजून घ्यायचं आहे. शी वेप्ट ॲन ओशन ऑफ टीयर्स. ओशन ऑफ टीयर्स म्हणजे ती समुद्रा एवढी रडली, साहजिक आहे. ती हा शब्द आलेला आहे आणि आपण बघतोय मुलींचं रडणं साहजिक असं आहे. ओशन काय त्याच्या पलीकडे जाऊ शकते. द हंग्री मॅन एट अ टन ऑफ फूड. अ हंग्री मॅन एट अ टन ऑफ फूड. ही रन्स फास्टर दॅन हॉर्स. साहजिक असं आहे, एखादा कुत्रा मागं धावल्यानंतर तर काय हॉर्स काय चित्यासारखा धावतो आपण. आय एम फ्रीजिंग टू डेथ. आय शॅल कम ओव्हर इन जस्ट अ सेकंड. बघा लिहिले ब्लँक्सच्या ठिकाणी मी काही शब्द सांगत आहोत, जसं लास्टला सेकंड. फर्स्टचं ब्लँक स्पेसमध्ये आपण ओशन लिहू शकता, सेकंडचं टर्न लिहू शकता, थर्डचं हॉर्स आहे, फोर्थ डी जो आहे फोर्थ म्हणतो मी डी. तर लास्टचं ब्लँक स्पेस आहे डेथ आणि शेवटचं सेकंड. शब्द दिले खालीच आहेत, तेच आपल्याला फिल करायचं आहे. ठीक आहे, आता बघूया आपण महत्त्वाचा विषय, द पोएम ट्विन्स. दोघेजण खूप स्मार्ट दिसून राहिलेले आहेत. तर बघूया आता ते काय काय उचापती करतात आणि कशी गंमत होते आणि कशा पद्धतीने काय काय एकामागे गंमत होते ते बघूया आता आपण. फर्स्ट वी सी द इंट्रो. द हेनरी सॅमब्रुक ले. ही वॉज बॉर्न 1837. 1883 he was dead. Was a British writer and playwright. The poem The Twins is humorous. There are 4 stanzas and each stanza has 8 lines. There are total 32 lines in the poem. हेनरी सॅमब्रुक लेह 1837 ते 1883 हे एक प्रसिद्ध लेखक व नाटककार होते. आता आपणही आहोत नाटककार. प्रस्तुत कविता जुळे ही विनोदी असून, ट्विन्स म्हणजे जुळे, आता मराठीत जुळे म्हणतात, एकूण 4 कडव्यात रचलेली आहे. प्रत्येक कडव्यात 8 ओळी असून कवितेत एकूण 32 ओळी आहेत. विविध भाषेचे अलंकार जसे की उपमा, अतिशयोक्ती याचा प्रभावीपणे कवितेत वापर करण्यात आलेला आहे. उपमा आपण म्हणू शकतो, एखादी जी उपमा देतो आपण सिमिली, आणि त्यानंतर अतिशयोक्ती हायपरबली. ठीक आहे, तर आपण आता बघूया पोएम. लेट्स सी द फर्स्ट स्टांजा. इन फॉर्म अँड फीचर, फेस अँड limb, I grew so like my brother that folks got taking me for him and each for one another. It puzzled all our kith and kin. It reached a fearful pitch. For one of us was born a twin, yet not a soul knew which. काही शब्दांचे मिनिंग लक्षात घ्या. फॉर्म अँड फीचर, रूप आणि चेहरेपट्टी म्हणजे रूप, चेहऱ्यांचे हावभाव ठेवण. लिम इथे अवयव हा मिनिंग आहे लिमचा. टेकिंग ॲज अ मिसटेकिंग म्हणून आलेला आहे. आणि थर्ड फोर्थ फिफ्थ लाईनमध्ये किथ अँड किन. किथ अँड किनचा मिनिंग द्यायला रिलेटिव्ज म्हणजे नातेवाईक आपले, किथ अँड किन. पीच म्हणजे मर्यादा, लिमिट, हाईट. फिफ्थ नाही सिक्स्थ लाईनमध्ये आहे पीच हा शब्द. आणि आता बघा आपण पोएमचं मिनिंग इंग्लिशमध्ये मिनिंग समजून घेऊ. द नॅरेटर वॉज वन ऑफ अ पेअर ऑफ ट्विन्स. राईट फ्रॉम द बर्थ ही and his brother were similar in the form and feature, face and limbs. The resemblance was so close that people began mistaking one for the other. All relatives and friends were confused, puzzled, and at times the confusion reached a very high level. It was certain that one of them was born a twin, but no one knew for sure which of them was it. म्हणजे बघा इथे काय म्हणते की ते दोघेजण खूप सारखे होते इन द फॉर्म अँड फीचर,
फेस अँड लिम म्हणजे अवयव किंवा चेहऱ्याची ठेवण सगळं म्हणजे हाईट वगैरे ते सारखेच एकदम. आणि ते त्याचा भाऊच होता ना, दोघंही भाऊ ट्विन्स होते, जुळे होते. लोक त्यांना मिस्टेकिंग करत होते, म्हणजे ते लोक त्यांना म्हणजे लोक कन्फ्यूज होऊन जात होते की हा तो आहे का तो आहे, काय समजून नव्हते. राम श्याम जर आपण पकडलं तर श्याम कोणता राम कोणता कन्फ्यूज होत होते ते. इट पझल्ड ऑल अवर किथ अँड कीन. ते रिलेटिव्ज त्यांचे पझल होऊन जात होते त्याच्यामुळे सगळं. आणि इट रीच अ फिअरफुल पीच, आणि एकदम हाय म्हणजे त्याची लिमिट नव्हती राहीत. इट रीच अ फिअरफुल पीच, इथे आलेला आहे फिगर ऑफ स्पीच पण श्लेष अलंकार आला आहे. पीच म्हणजे एकदम असे शब्द येतात, पीच, हाय लिमिट. इट रीच अ फिअरफुल पीच, इथे पण हा फिगर ऑफ स्पीच ह्या लाईनमध्ये आलेला लक्षात घ्या. पहिल्या लाईनमध्ये आहे इन फॉर्म अँड फीचर ॲलिट्रेशन. कोणतं फिगर ऑफ स्पीच आला आहे पहिल्या लाईनमध्ये? ॲलिट्रेशन. आणि फॉर वन ऑफ अस वॉज बॉर्न अ ट्विन यट नॉट अ सोल न्यू विच, म्हणजे कोणालाच कळत नव्हतं की कोण व्यक्ती कोण आहे. म्हणजे रामला चुकीन श्याम म्हणत होते आणि श्यामला चुकीनं राम म्हणत होते. आता इथे फॉर वन ऑफ अस वॉज बॉर्न अ ट्विन यट नॉट अ सोल न्यू विच, म्हणजे जसं द फॅक्ट इज एक्झॅजरेटेड फॉर ह्युमर टू क्रिएट. इथे हायफरबली फिगर ऑफ स्पीच आला आहे. किंवा बघा त्यांनी म्हटलं ना, फॉर वन ऑफ अस वॉज बॉर्न अ ट्विन यट नॉट सोल न्यू विच, म्हणजे इवन त्यांचा आत्माही कोणता आहे, कोणाचा कोणता आत्मा आहे हे त्यांना लक्षात नव्हतं येत, लोकांना कळत नव्हतं. म्हणजे एवढं एकदम जास्त झालं ना, आत्मा वगैरे म्हणजे खूपच झाले. तर अशा जेव्हा अतिशयोक्ती होते त्यावेळेस आपण फिगर ऑफ स्पीच म्हणतो हायपरबली. ओके, द फॅक्ट इज एक्झॅजरेटेड फॉर ह्युमर टू क्रिएट, म्हणजे विनोद करण्यासाठी जरा अतिशयोक्ती करणं, हे एक प्रकारचं लक्षण आहे हायपरबली फिगर ऑफ स्पीचचं. विनोदीच पोएम आहे. सेकंड स्टांजा. One day to make the matter worse, before our names were fixed, as were being washed by nurse, we got completely mixed, and thus you see by fate's decree, or rather nurse whim, my brother John got Christian me, and I got Christian him. काय झालं आता? वन डे जस्ट बिफोर देअर क्रिश्चनिंग म्हणजे जसं आता आपल्या इथं मुंज होते, जनीव होते किंवा नामकरण विधी एक प्रकारचा. ॲज दे वेअर बिईंग वॉश बाय द नर्स करून वॉश केल्या जात होतं. दे गॉट इंटरचेंज. आता दोघं एकमेकांच्या बाजूला ठेवले होते आंघोळ करून. ज्या जागेवर तो होता त्या जागेवर त्याचा भाऊ आला, आणि त्या भावाच्या जागेवर तो गेला, असं झालं, इंटरचेंज झालं. दस इट वॉज either due to the nurse mistakes or because of the destiny decision, fate's decree, the narrator's brother got the name John intended for the narrators, and the narrator got the name intended for his brother. म्हणजे त्याचं भावाचं नाव त्याला मिळालं आणि त्याचं नाव त्याच्या भावाला मिळालं, असं जरासं थोडंसं चुकी झाली तिथे, मिस्टेक झाली. कशामुळे? त्या नर्समुळे. नर्सचं काम होतं व्यवस्थित लक्ष देऊन ठेवणं, पण ते झालं. ते नियतीचा आता आदेश म्हणावं. डिक्री म्हणजे आदेश, नियतीचा आदेश शेवटी काय करणार. विम म्हणजे लहर. कधी कधी लहर येऊन जाते, त्या नर्सलाही हुक्की आली, लहर आली, तिने सगळं चेंज करून टाकलं काम. म्हणून माय ब्रदर जॉन गॉट ख्रिश्चन मी अँड आय गॉट ख्रिश्चन हिम, असं होत नाही. हे अतिशयोक्ती झाली या लाईनमधून. जेव्हा अतिशयोक्ती होते त्यावेळेस फिगर ऑफ स्पीच हायपरबली. ओके, ह्या स्टांजामध्ये थर्ड लाईन आला आहे, ॲज वी वेअर बिईंग वॉश बाय नर्स. वी वेअर बिईंग वॉश, डब्ल्यूचं रिपिटेशन झालेलं आहे पहिल्या लेटरचं, म्हणून ॲलिट्रेशन फिगर ऑफ स्पीच आला आहे. थर्ड स्टांजा. धिस फॅटल लाईकनेस इव्हन डॉग. फॅटल हानिकारक, डॉग म्हणजे पिच्छा न सोडणारा. धिस फॅटल लाईकनेस साम्यता इव्हन डॉज माय फूट स्टेप्स when at school, and I was always getting फ्लॅग म्हणजे चोप बसणे. आपल्याला कधी कधी बसतोय चोप. फॉर जॉन टर्न आउट अ फूल, आय पुट दिस क्वेश्चन्स फ्रूटलेसली, निरर्थकपणे, टू एव्हरीवन आय न्यू, व्हॉट वूड यू डू इफ यू वेअर मी टू प्रूव्ह दॅट यू वेअर यू. म्हणजे भयंकर आहे काय काय गोष्टी. धिस फॅटल लाईकनेस, इंग्लिशमध्ये मिनिंग समजून घेऊन. द नॅरेटर सेज दॅट द लाईकनेस हॅड व्हेरी बॅड अँड सिरियस इफेक्ट अँड फॉलोड द टू लाईक अ शॅडो ऑल थ्रू देअर लाईव्स.
At school, the narrator was usually punished for the mistake made by his brother. म्हणजे नॅरेटर पनिश कोणामुळे व्हायचा, त्याच्या ब्रदर मिस्टेक करायचा आणि पनिशमेंट नॅरेटरला मिळायची. द नॅरेटर पुट द फॉलोइंग क्वेश्चन्स टू एव्हरीवन ही न्यू, though without getting a definite answer, what he would do in order to prove his identity if he were in his narrator place. म्हणजे मी नॅरेटरच्या जागी नसतानाही मला नॅरेटरला काय होतं, त्याच्या भावाच्या जागी नसतानाही त्याला मार खावा लागत होतं. तो मित्रांना विचारत, मी काय करू की मी ज्याच्यामुळे प्रूव्ह करू शकू की मी माझा भाऊ नाही आहे, मी आहे. असं फार कठीण होतं हे सगळं. व्हॉट वूड यू डू. आता इथे फिगर ऑफ स्पीच ह्या लाईनमध्ये पाहून घेऊ आपण थोडं. थर्ड स्टांजा आहे इथं फिगर ऑफ स्पीच. अँड आय वॉज ऑलवेज गेटिंग प्लॉच फॉर जॉन टर्न आउट अ फूल. हायपरबली आहे ह्या दोन लाईनमध्ये. हायपरबली पूर्ण पोएममध्येच आहे. तुम्ही जर ॲप्रिशिएशनमध्ये डायरेक्ट तुम्ही लिहिलं की फिगर ऑफ स्पीच कोणता आहे, तर हायपरबली टाकून लिहून दिलं तर विषय संपला, तुम्हाला 1 मार्क मिळून जाईल. ह्या पूर्ण याच्यात आलेलं आहे, ह्या स्टांजामध्ये आहे. अँड आय वॉज ऑलवेज गेटिंग प्लॉच फॉर अ जॉन टर्न आउट अ फूल. ओके. द लास्ट स्टांजा. आवर क्लोज रिसेम्बलन्स, सारखेपणा, टर्न द टाईड, परिस्थिती बदलली, ऑफ माय डोमेस्टिक लाईफ, फॉर समहाऊ माय इंटेंडेड ब्राईड बिकेम माय ब्रदर्स वाईफ. In fact, year after year the same absurd म्हणजे मूर्खपणा एक foolish mistakes went on, and when I died the neighbors came and buried brother John. Last stanza. Even the narrator's domestic life, म्हणजे त्यांचं वैयक्तिक जीवनामध्ये पण खूप अफेक्ट पडला, बरं परिणाम झाला. लाईफ वॉज अफेक्टेड बाय दिस क्लोज रिसेम्बलन्स. एकदम क्लोज रिसेम्बलन्स असल्यामुळे त्याच्या लाईफवरही त्याचा परिणाम झाला. फॉर इट टर्न आउट दॅट द गर्ल ही इंटेंडेड टू मॅरी बिकेम हिज ब्रदर्स वाईफ. ज्या मुलीशी त्याला लग्न करायचं होतं ती मुलगी त्याने सगळं फिक्स केलं, त्या मुलीचं लग्न त्याच्या भावाशी झालं. कशामुळे? भाऊ तिथे जाऊन बसून गेला, हारायला मागेच. इयर आफ्टर इयर द सेम ॲब्झर्ड मिस्टेक्स वेंट ऑन, विथ द रिझल्ट दॅट वेन द जेव्हा नॅरेटर मृत्यू पावला, द नेबर्स केम अँड ब्युरिड हिज ब्रदर जॉन, मिस्टेकिंग हिम फॉर नॅरेटर लाईफ्स. हे तर अतिशय जास्त अतिशयोक्ती झाली आहे, म्हणून इथे तर हायपरबली आहेच. अँड शेवटच्या लाईनच्या 2 लाईन्स आहे ना, त्या हायपरबली तर परफेक्ट आहे. अँड वेन आय डाईड द नेबर्स केम अँड ब्युरिड ब्रदर जॉन. जेव्हा मी मरण पावलो तर माझ्या जागी माझ्या भावाला त्यांनी ब्युरिड केलं, म्हणजे दफन केलं. शक्यच नाही. हे तर खूप अतिशयोक्ती आहे. हे सगळं कॉमेडी करण्यासाठी काहीतरी त्यांनी केलेलं आहे. असं पोएममध्ये होत असते अतिशयोक्ती, हायपरबली. ओके. तर अशा पद्धतीनं ही पोएम इथे संपलेली आहे. द फिगर ऑफ स्पीच रॅपिडली कम अँड ऑफन कम इन द पोएम इज हायपरबली. There is a different kind of figure of speech also come. Alliteration, pun is also come. So, but most of the time hyperbole. So you have to remind only one figure of speech for your understanding, because you have to write down in appreciation the question of appreciation. You just write down hyperbole. Okay. So by this we completed this poem. Thank you for watching this video.